सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेलच्या चिन्हाला प्रेस करा. याने तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळेल आणि तुम्ही माझी नवीन एकही रेसिपी मिस नाही करणार. तर श्रावण चालू आहे आणि इथे साबुदाणा वडे तिखट लाल तिखटाचे इथे कुरकुरीत कसे बनवायचे ते इथे बनवून दाखवणार आहे. एकदम झणझणीत आणि सोपी रेसिपी आहे. उपवासाला कंटाळा येतो खाऊन खाऊन आणि श्रावण महिना चालू आहे त्यामुळे मी ही रेसिपी टाकत आहे. तुम्ही नक्की ह्या प्रकारे एकदा साबुदाणा वडे करून बघा. त्याचबरोबर मी दह्याची पण रेसिपी दाखवणार आहे. एकदम छोटी आणि सोपी रेसिपी आहे. तर आता पहिले साबुदाणा कसा भिजू घालायचं ते इथे दाखवणार आहे. बऱ्याच जणांचा साबुदाणा भिजत तर नाही, नीट कडक राहतो. त्यामुळे तुम्हाला जो हवा असेल तो साबुदाणा घ्या तुम्ही, किंवा डबल हत्ती जो येतो तो पण तुम्ही वापरू शकता. आणि याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण यातलं पांढरं जे भरपूर पाणी निघून जातं आणि साबुदाणा मग स्वच्छ होतो. 2 ते 3 पाण्याने मी आता चोळून अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि आता 3 पाण्याने साबुदाणा धुवून झाल्यानंतर याचं पाणी बदलून धुवून घेणार आहे आणि पाणी काढून घेतलेलं आहे. नंतर आता साबुदाणा भिजू कसं घालायचं ते इथे दाखवते मी. तुमच्या साबुदाण्याच्या वर थोडंसं पाण्याची तरंग आली पाहिजे आणि किंवा पाणी थोडंसं बोट आपलं तुमचं पाण्यामध्ये बुडलं पाहिजे. एवढं पाणी ठेवून तुम्हाला साबुदाणा 1 ते 2 तास इथे भिजू घालून द्यायचा आहे. रात्रभर पण भिजू घालायची गरज पडत नाही. साबुदाणा भिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. शेंगदाणे घेतलेले आहे इथे 1 कप. ते आता इथे मी भाजून घेणार आहे. खाली तुम्हाला टायटल लिहून येत आहे, त्यामध्ये माप पण लिहून येत आहे शेंगदाणे साबुदाण्याचे किती घ्यायचे आहे ते, आणि थोडं प्रमाण कमी जास्त झालं तर चालतं. तर खरपूस रंगाचे हुसते इथे शेंगदाणे मी इथे भाजून घेतलेले आहे शेंगदाणे. आणि त्याला तुम्हाला याचे छिलके काढायचे असेल तर तुम्ही काढू शकता, पण मी काढणार नाही आहे. आणि जाडसर इथे आता मिक्सरमधून याला कूट करून घेतलेला आहे. तुम्ही दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये कूट मी एकदम बारीक केलेलं नाही आहे. थोडे थोडे अख्खे शेंगदाणे त्यात राहतील अशा प्रकारे कूट इथे करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आता उकडलेले बटाटे इथे घेतलेले आहे मी 2 बटाटे इथे व्यवस्थित मऊ हुसतर उकडून घेतलेले आहे. लाल तिखट करणार आहे, लाल तिखटाचं करणार आहे म्हणून लाल तिखट घेतलेलं आहे. रोजच्या वापरातलं नाही घेतलेलं आहे, जे आपण साईडला ठेवतो वर्षभराचं त्यातून घेतलेलं आहे. आणि मीठ इथे चवीनुसार घ्यायचं आहे. तर साबुदाणा 1 ते 2 तासात पूर्ण व्यवस्थित भिजलेला आहे. तुम्हाला मी दाणा दाबून दाखवते. अशा प्रकारे त्याला आता बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि ज्यामध्ये मी साबुदाणा भिजू घातला होता त्यातच मी आता हे बटाटे इथे उकडलेले जे होते त्याला मॅश करून घेणार आहे. बटाटे व्यवस्थित मॅश झालेले आहे. त्यामध्ये आता साबुदाण्यामध्ये मी ते बटाट्याचं मॅश केलेला बटाटा इथे घालून घेणार आहे. त्याचबरोबर आपण जे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट करून ठेवलं होतं ते कूट मी याच्यात आता इथे घालून घेणार आहे. तुम्हाला थोडं जास्त आवडत असेल तर जास्त कूट घाला. आणि मीठ तुम्हाला इथे चवीनुसार घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही सेंद्रिय मीठ उपवासाला वापरत असेल तर ते तुम्ही वापरू शकता इथे ते पण. आणि लाल तिखट इथे मी भरपूर घालणार आहे. परत एकदा सांगते, जर तुम्ही उपवासाला लाल तिखट खात नसाल तर हिरवी मिरचीची पेस्ट तुम्ही इथे करून इथे यामध्ये घालू शकता, तिखट हिरव्या मिरच्या वापरून. तर आता तिखट घालून झाल्यानंतर त्याला पहिले नीट मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने हे व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे तुम्हाला नंतर हातानेच याला मिक्स करायचं आहे. थोडंसं पहिले मिक्स करून घेतल्यानंतर याला मी हाताने व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे, मळून याचा गोळा करून घेणार आहे. आणि पाणी एकदम बघू शकता तुम्ही 1 ते 2 चमचे इथे पाणी वापरलेले आहे. मी जास्त पाणी वापरायचं नाही आहे. एकजीव होण्यासाठी आणि त्याचा घट्ट गोळा बनण्यासाठी इथे पाणी वापरले आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आणि पिठाचा आता गोळा बनवून साबुदाण्याचा तयार झालेला आहे आणि त्याचे वडे बनतील अशा प्रकारे आता हे मळून झालेलं आहे पीठ साबुदाण्याच्या वड्याचं. त्याचप्रमाणे आता दही आपण बघून घ्या कसं करायचं. दही घेतलेलं आहे, तुम्हाला जेवढं आवडत असेल तेवढं दही घ्या. 1 कप दही घेतलेलं आहे मी मोठा भरून. त्यामध्ये आता फेटून घेणार आहे, त्याला नीट मिक्स करणार आहे. प्लेन केल्यानंतर त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि त्याचबरोबर इथे साखर घालायची आहे 1 ते 2 चमचे. तुमच्या दह्याच्या आंबटनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये तुम्ही उपवासाला खात असाल तर जिरे पावडर पण तुम्ही इथे घालू शकता. तर साबुदाण्याचं पीठ तर आहे, दही तयार आहे आणि साबुदाणा बनवण्यासाठी पाण्याचा हात लावून घेणार आहे मी. त्याचबरोबर तेल पण इथे गरम करत ठेवलेलं आहे. तर पाणी घेतलेलं आहे थोडंसं वाटीमध्ये. पाण्याचा हात लावून मी इथे तुम्हाला ज्या प्रकारचे आकाराचे वडे हवे असतील त्या आकारचे गोळे घेऊन तुम्ही इथे साबुदाणा वडे बनवून घेऊ शकता. थापून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं याला तुम्हाला पतले जाड किती करायचे ते तुमच्या अंदाजाने तुम्ही इथे करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आता साबुदाणे वडे मी 2-4 इथे बनवून घेणार आहे. एक बनवून तळत नाही, 5-6 इथे बनवून घेतल्यानंतर मग मी तळते. तोपर्यंत ते तळेपर्यंत पुढचे 5-6 बनवते. म्हणजे अशा प्रकारे प्रोसेस पटपट होऊन जाते तळण्याची. नाही तर तुम्ही असे बनवून ठेवू शकता आणि ऐन वेळेवर मग गरम गरम पण तुम्ही तळू शकता. तेल चांगलं तापलेलं आहे. आता जे साबुदाणे वडे आपण बनवून घेतलेले आहे त्याला आता तेलामध्ये नीट फ्राय करून घ्यायचं आहे. आणि साबुदाणे वडे तेलामध्ये घातल्यानंतर लगेच तुम्हाला चमच्याने हलवायचं नाही आहे, नाही तर ते तुटू शकता. असं पण साबुदाणे वडे एक पण तुटलेलं नाही आहे, चीर पडलेलं नाही, इतकं ते पीठ चांगलं मळलं गेलेलं आहे. बटाट्याचं प्रमाण तुम्ही व्यवस्थित घातल्यानंतर तुमचे साबुदाणे वडे तुटत नाही. तर साबुदाणे वडे आपोआपच असे तेलामध्ये वरती येतात. त्यानंतर तुम्ही चमच्याने त्याला पलटी करून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित गोल्डन ब्राऊन रंगाचे खरपूस उसर तुम्ही तळून घ्यायचे आहे.
तर आता साबुदाणा वड्यांचा रंग बदललेला आहे आणि खरपूस रंगाचे इथे तळून झालेलं आहे. शेवटपर्यंत हे मस्त फ्राय झालेले आहे. आता याला पेपर नॅपकिनवर काढून घेते आहे मी आणि साबुदाणे वडे तुमचे बनवून तयार झाले आहे. याचप्रमाणे राहिलेले साबुदाणे वडे मी इथे करून घेणार आहे. तर गरम गरम साबुदाणे वडे उपवासाचे तयार आहे आणि किती फुललेले आहे तुम्हाला दिसत असेल. एकदम कुरकुरीत पण झालेले आहे आणि फुललेले पण आहे एकदम. ते दाखवते मी तुम्हाला. तर अशा प्रकारे झणझणीत असे साबुदाणे वडे उपवासाचे बनवून तयार झालेले आहे. आणि हे दही पण आपण जे गोड दही करून ठेवलं होतं ते पण इथे बनवून तयार झालेलं आहे. आणि उपवासाची ही अजून पण मी कबाबची रेसिपी टाकलेली आहे साबुदाणे वड्यासारखीच, ती पण तुम्ही पाहू शकता. उपवासाचे दही वडे टाकले आहे. प्लेलिस्टमध्ये उपवासाच्या भरपूर रेसिपीज टाकलेल्या आहे मी, गोडपासून तिखटपर्यंत, त्या तुम्ही बघू शकता. साबुदाणे वड्याची ही रेसिपी तुम्ही आता नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि याच रेसिपीबरोबर मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही नक्की माझ्या दुसऱ्या उपवासाच्या रेसिपी माझ्या प्लेलिस्टमध्ये, उपवासाच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही बघा, करा. नक्की तुम्हाला आवडेल. तर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सोबतच मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. तोपर्यंत भेटूया पुढच्या एक छानशा नवीन रेसिपीसोबत. बाय बाय.